हॅलो फ्रेंड्स, प्रियंकाज किचन डायरीजमधील आपण जी काय समर ड्रिंक सिरीज चालू केली आहे त्यातीलच आणखी एका म्हणजेच क्रमांक 3च्या रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे व्हॅनिला कस्टर्ड मिल्कशेक। खूप इझी आहे बनवायला, खूपच टेस्टी बनते। तुम्हीही नक्की ट्राय करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर रेसिपीसाठी इथे मी 4 टेबलस्पून व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे। कस्टर्ड पावडर जी आपण आईस्क्रीमसाठी यूज करतो ती। यानंतर हाफ कप म्हणजेच 50 ml दूध इथे ॲड करून व्यवस्थित गुठळ्या फोडत हे मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता पावडर आणि दूध व्यवस्थित मिक्स झालंय। यानंतर गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे। यामध्ये मी 2 कप म्हणजेच 200 ml दूध घेतलं आहे। ग्लासाने घेतलं तर साधारणतः अर्धा ग्लास दूध इथे लागेल। दुधाला उकळी आली आहे। यामध्ये आपण जे काही तयार केलेलं मिश्रण होतं ते कढईमध्ये घालून तेही आपल्याला गॅस कमी करून मिक्स करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं आहे। आता हे मिश्रण एका वाटीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून 10 मिनिट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे। यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप साखर घेऊन आधी ती व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे। नंतर यामध्ये आपल्याला थंड झालेले मिश्रण घालून परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। आता इथे मी थोडीशी क्रीम घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे। क्रीम ऑप्शनल आहे, जरी नाही वापरली तरी पण चालेल। यानंतर थोडासा बर्फ घालून परत एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे रेडी आहे आपले व्हॅनिला मिल्कशेक। आता हे आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊ। इथे मी गार्निशिंगसाठी थोडासा पिस्ता, चेरीज व टूटी फ्रुटी वापरली आहे। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी थोडीशी क्रीमही घातली आहे आणि क्रीमवरतीही आपल्याला गार्निशिंग करायची आहे। अशा प्रकारे रेडी आहे आपले मिल्कशेक। किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता व टेस्टही खूपच छान होते। तर नक्की ट्राय करा रेसिपी। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।